पॅन कार्ड प्रमाणेच मतदार कार्ड सुद्धा आधारशी जोडलं जाण्याची शक्यता आहे। केंद्रीय निवडणूक आयोगाची मंगळवारी महत्त्वाची बैठक होणार आहे। मतदार कार्ड आणि आधार कार्ड जोडणी संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे। मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे। केंद्रीय गृह सचिव आणि कायदा न्याय मंत्रालयाचे सचिव यांच्यामध्ये ही बैठक होणार आहे। यावेळी नेमका काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी 18 मार्चला केंद्रीय गृह सचिव आणि कायदा आणि न्याय मंत्रालयाचे सचिव यांची बैठक बोलावली आहे। त्यामध्ये मतदार ओळखपत्र आधारशी जोडण्यासंदर्भात चर्चा होणार आहे। गेल्या काही महिन्यांपासून देशभरात मतदार याद्यांमध्ये घोळ होत असल्याचे आरोप होत आहेत। विशेष म्हणजे लोकसभेतील प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेससह तृणमूल काँग्रेस आणि आम आदमी पक्षानं याविषयी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर ज्ञानेश कुमार यांनी ही बैठक बोलावलेली आहे।